नमस्कार, बालविश्वमराठी बेबीवर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जी मुलं अंडी, मटण, चिकन किंवा दूध पित नाहीत अशा मुलांसाठी आजची रेसिपी ही अतिशय फायदेशीर आहे, कारण यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, आयरन आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे, जे बाळाचं हेल्दी वजन वाढवण्यासाठी, बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट छान करण्यासाठी, बाळाच्या हाडामध्ये, स्नायूमध्ये ताकद आणण्यासाठी, बाळाचे स्ट्रॉंग दात बनवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्याचबरोबर बाळाच्या स्किनसाठी, त्वचेसाठी आणि केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा तेवढीच उत्तम अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. आठवड्यातून 2 वेळा द्या, खूप जास्त फायदेशीर ठरेल. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी ते घेतलेले आहेत सोया चंक. हे तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये मिळतील. तर हे सोया चंक आपल्याला आता काय करायचे आहेत, थोडेसे रोस्ट करायचे आहेत, ड्राय रोस्ट करायचे आहेत. खूप जास्त भाजण्याची किंवा करपवण्याची गरज नाही. याची आपल्याला नंतर पावडर किंवा एक बारीक तुकडे करायचे आहेत आणि ते छान व्हावेत यासाठी आपण हे थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी कोणतंही तेल किंवा तूप घातलेलं नाही आहे, असे गरम पॅनमध्ये टाकलेले आहेत आणि हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे याची पूड असेल किंवा याचे जे तुकडे आहेत हे छान व्हायला मदत होतात. हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बाळ खूप लहान असेल, बाळ चावून खात नसेल, तर अशा वेळी तुम्ही याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करू शकता. तुम्ही इथे याचा आवाज ऐकू शकता, खूप खडखड आवाज येतो आहे आणि जेव्हा तुम्ही हे तोडाल तर त्यावेळी आरामामध्ये याचे असे तुकडे बनतात. मी इथे हे जे तुकडे केलेले आहेत थोडेसे मोठे तुम्हाला वाटू शकतात. बाळ ज्या पद्धतीने खातो आहे त्यानुसार तुम्ही याचे तुकडे करू शकता किंवा मिक्सरमध्ये पावडर सुद्धा बनवू शकता. इकडे ही रेसिपी बनवण्यासाठी मी एक कुकर गरम करायला ठेवलेला होता. त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. थोडीशी जिरे आणि मोहरीची फोडणी आपण याला देणार आहोत. तुम्ही हवं तर जिरे पावडरचा सुद्धा वापर करू शकता. एक लसणाची पाकळी मी इथे घातलेली आहे. हे हलकंसं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत जे आपण सोयाबीनचे छोटे जे तुकडे करून घेतलेले होते ते घालायचे आहेत. जर तुम्ही पावडर बनवलेली असेल तर ती पावडरसुद्धा यामध्ये टाकू शकता. बाळ ज्या पद्धतीने चावून खातो आहे त्यानुसार तुम्हाला हे तुकडे बनवायचे आहेत. नंतर आपण हे मॅश करणारच आहोत. यानंतर यामध्ये मी घातलेली आहे मेथी, जी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही भाजी, मेथी घालू शकता, पालक घालू शकता किंवा आणखी तुमच्या आवडीनुसार पालेभाज्या यामध्ये टाकू शकता, फळभाज्या टाकू शकता. त्याचबरोबर थोडीशी घातलेली आहे इथं मी कोथिंबीर, जी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली होती. हे सुद्धा आपल्याला छान यामध्ये फ्राय करायचं आहे. तेलाचा वापर मी अगदी कमी केलेला आहे, खूप जास्त करण्याची गरज नाही पडत. आणि जर भाज्यांचं म्हणाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे हलकासा हिंग आणि थोडीशी हळद. हे सुद्धा आपल्याला आता या तेलासोबत छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. यानंतर मी इथे काही डाळी आणि तांदूळ आहे हे भिजत घातलेले होते. त्याचबरोबर 2 बदाम सुद्धा घातलेले आहे. डाळीमध्ये मी अगदी थोडीशी एक अर्धा चमचा तूर डाळ, अर्धा चमचा मसूर डाळ आणि 1 चमचा मूग डाळ आणि 2 चमचे तांदूळ घेतलेले होते. हे साधारणतः मी 4-5 तासासाठी भिजत ठेवलेले होते आणि हे आता मी यामध्ये पाण्यासहित घालून घेणार आहे. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा फक्त तांदूळ सुद्धा यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. हे आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठा असेल तर हलकंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. लहान असलेल्या बाळाला आपण सहसा 1 वर्षापेक्षा लहान बाळाला आपण मीठ देत नाही, त्यामुळे मिठाचा वापर इथे तुम्हाला टाळायचा आहे. 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी थोडंसं मीठ घालू शकता. त्यानंतर मी यामध्ये साधारणतः 1 कप पाणी घातलेलं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही क्वांटिटी घेत आहात त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला साधारणतः याचे 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जोपर्यंत हे छान असं मऊ शिजणार नाही. यामध्ये तुरीची डाळ टाकल्यामुळे थोडासा तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. तुम्ही ते पाहू शकता. 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर आपली ही जी खिचडी आहे ही खूप छान झालेली आहे. मी इथे थोडीशी पातळच ठेवलेली आहे, कारण सध्या हिवाळा चालू आहे. हे जे काही पातळ पाणी आहे सूपप्रमाणे प्यायला किंवा मुलांना द्यायला हे खूप छान वाटतं, खायलाही छान वाटतं, त्यामुळे थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार याचं जे कन्सिस्टन्सी आहे हे ठेवू शकता. शिवाय बाळ खूप लहान असेल तर तुम्ही याची मिक्सरमध्ये हलकीशी प्युरी आहे ही सुद्धा करून घेऊ शकता किंवा मॅशरच्या साहाय्याने किंवा या पद्धतीने एखाद्या फोकच्या साहाय्याने जे काही मोठे मोठे सोयाबीनचे तुकडे आहेत किंवा हे जे बदाम आहे हे छान मिक्स करून घेऊ शकता. हे जे सोयाबीनचे तुकडे आहेत हे कदाचित मुलं हे व्यवस्थित चावून खात नाहीत किंवा त्यांना ते खाता येणार नाही, त्यामुळे
हे तुम्ही मॅश करून घेतलं तर बाळ हा व्यवस्थित चावून खाईल. हे जी कन्सिस्टन्सी आहे ही अद्वैतसाठी परफेक्ट आहे. त्यामुळे मी खूप जास्त मॅश केले नाही, पण तुम्ही तुमच्या बाळाच्या वयानुसार हे मॅश करू शकता. तुम्ही ते पाहू शकता खूप छान हेल्दी बाळाची हाडं हे अतिशय मजबूत बनवणारी, बाळ जर इन केस दूध पीत नसेल, अंडी खात नसेल, तर अशा वेळी बाळाला भरपूर कॅल्शियम, आयर्न देणारी ही एक परफेक्ट रेसिपी आहे. खूप जास्त देऊ नका. आठवड्यातून 2 वेळा तुम्ही हे बाळाला दिली तरीही मॅक्झिमम आहे. तर कशी वाटली ही रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. थँक यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.